फ्रेंड्स, साई फॅशन वर्ल्ड या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी तुम्हाला कुर्ती शिलाई कशी करायची आहे ते दाखवणार आहे। जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। पहिल्यांदा आपण गळा तयार करून घेण्यासाठी कॅनव्हास लावून घेऊया। कॅनव्हास लावून झाल्यानंतर शिल्लक कपडा आपण कट करून घेऊया। हा कपडा कट करून झाल्यानंतर छोटे छोटे कट देऊया। कट देऊन झाल्यानंतर आपल्याला गळा पलटी करून घेऊन नंतर शिलाई देऊयात। पूर्ण कुर्तीला शिलाई मारून घ्यायची आहे। कुर्तीची शिलाई मारून झाल्यानंतर राहिलेला शिल्लक कपडा कट करून घेऊया। अशा प्रकारे आपण कुर्तीची शिलाई मारून घेतलेली आहे। त्यानंतर अस्तरला फोल्ड करून अशा प्रकारे शिलाई घ्यायची आहे। त्यानंतर मागील बाजू गळ्याची आपल्याला अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची आहे। ही शिलाई मारून झाल्यानंतर राहिलेला शिल्लक कपडा कट करून घ्यायचा आहे। कट करून घेतल्यानंतर छोटे छोटे कट घ्यायचे आहेत।
बाजू फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे। शिलाई मारून झाल्यानंतर पूर्ण कुर्तीला शिलाई मारून घ्यायची आहे। शिल्लक कपडा कट करून घ्यायचा आहे। तशी दुसऱ्या बाजूने पण आपल्याला अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची आहे। शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला अस्तरची आतली बाजू अशा प्रकारे फोल्ड करून त्याला शिलाई मारायची आहे। त्यानंतर आपल्याला कुर्तीला डिझाईन करण्यासाठी खालच्या साईडला अशा प्रकारे पट्टी जोडून घेऊया।
दोन्ही बाजूची